नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर। तर आजचा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा। तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहण्याची एडिटिंग खूपच अवघड असेल असं तुम्हाला वाटत असेल, तर मित्रांनो मी खूपच सोप्या पद्धतीत तुम्हाला शिकवणार आहे। तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा। तर मित्रांनो, तुम्हाला काइनमास्टर हा ॲप डाउनलोड करून घ्यायचा आहे। तर मी ह्याची ही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे आहे। तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा अशी माझी आशा आहे। तुम्हाला खूप सोप्या पद्धतीत शिकवणार आहे। तर तुम्हाला क्रिएट न्यूवरती क्लिक करायचं आहे, प्लसच्या आयकॉनवरती। त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला 2 नंबरला 9.14 वरती क्लिक करून तुम्हाला क्रिएटवरती क्लिक करायचं आहे खाली। त्यानंतर मित्रांनो, तुमच्या मोरे असा इंटरफेस ओपन होईल। तर त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला ऑलवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला सर्व इमेजेस इथे ॲड करून घ्यायचे आहेत। जे तुम्हाला हवे ते इमेजेस तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचे आहेत। तर मी सर्व इमेजेस इथे ॲड करून घेतो मित्रांनो। त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इमेजवरती क्लिक करायचं आहे, वरती स्क्रॉल करायचं आहे, तुम्हाला झूम अँड पॅनवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो। दोन्ही सिलेक्ट करून घ्यायचं आहे मित्रांनो आणि तुम्हाला झूम करायचं आहे। झूम करून तुम्हाला फोटो मधोमध सेट करून घ्यायचं आहे मित्रांनो। चांगल्या प्रकारे मधोमध सेट करून घ्यायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, दुसऱ्या इमेजवरती क्लिक करायचं आहे, झूम अँड पॅनवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला फोटो मधोमध सेट करून घ्यायचं आहे। चांगल्या प्रकारे मधोमध सेट करून घ्यायचं आहे आणि दोन्ही सिलेक्ट करायचं आहे। त्यानंतर दुसऱ्या इमेजवरती क्लिक करायचं आहे। अशा प्रकारे तुम्हाला सर्व इमेजेस झूम करून मधोमध सेट करून घ्यायचे आहेत मित्रांनो। सर्व इमेजेस तुम्हाला चांगल्या प्रकारे सेट करून घ्यायचे आहेत। त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इमेजवरती क्लिक करायचं आहे, चांगल्या प्रकारे सेट झालेत का पाहायचं आहे। तर त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इमेजवरती क्लिक करायचं आहे, क्लिप अँड ग्राफिक्स वरती क्लिक करायचं आहे, तुम्हाला ऑप्शन दिसत असेल त्याच्यावर क्लिक करून मित्रांनो तुम्हाला मेमरी लेनवरती क्लिक करायचं आहे। तर तुम्हाला हा इफेक्ट इथे डाउनलोड करून घ्यायचा आहे। तर मित्रांनो, तुम्हाला पहिल्या फोटोला 4 हा इफेक्ट लावून घ्यायचा आहे, 4 नंबरचा। त्यानंतर दुसऱ्या इमेजला मित्रांनो तुम्हाला 5 नंबरचा हा इफेक्ट लावून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, तिसऱ्या इमेजला तुम्हाला 3 नंबरचा हा इफेक्ट लावून घ्यायचा आहे। तर अशा प्रकारे मित्र सर्व इमेजेसला तुम्हाला इफेक्ट लावून घ्यायचे आहेत। तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व इमेजेसला इफेक्ट लावून घ्यायचे आहे। त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इमेजेसची लेंथ आहे ती थोडी कमी करून घ्यायची आहे। सर्व इमेजेसची तुम्हाला लेंथ थोडी कमी करायची आहे। तर तुम्हाला सर्व इमेजेसची लेंथ कमी करून घेतल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला गॅलरीवरती यायचं आहे आणि तुम्हाला इथे टेम्पलेट ॲड करून घ्यायची आहे। तर मी टेम्पलेटची ही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता। टेम्पलेट ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो, टेम्पलेटवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला वरती स्क्रॉल करून तुम्हाला फुल स्क्रीन करून घ्यायची आहे। तर मित्रांनो, ऑपच्या शेजारी तुम्हाला क्लिक करायचं आहे। फुल स्क्रीन करून घेतल्यानंतर मित्रांनो बॅक यायचं आहे आणि तुम्हाला वरती स्क्रॉल करायचं आहे मित्रांनो। तुम्हाला ब्लेंडिंगचं ऑप्शन दिसत असेल त्याच्यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो। त्याच्यावर क्लिक करून मित्रांनो तुम्हाला स्क्रीनवरती क्लिक करायचं आहे। तर मित्रांनो पहा, व्हिडिओ झालेला आहे। तर तुम्हाला वरतीच मित्रांनो एरोचं चिन्ह दिसत असेल त्याच्यावर क्लिक करून मित्रांनो तुम्हाला हा एक्सपोर्ट करून घ्यायची आहे फाईल तुम्हाला। तर पहा मित्रांनो, तुम्हाला वरतीच कोपऱ्यात तुम्हाला एक्सपोर्टचं चिन्ह एरोचं चिन्ह दिसत असेल त्याच्यावर क्लिक करून तुम्हाला एक्सपोर्ट करून घ्यायचे आहे। एक्सपोर्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सर्व इमेज डिलीट करून घ्यायची आहे आणि तुम्हाला एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे।
फोटो ॲड करून घेतल्यानंतर ह्याची लेंथ मित्रांनो तुम्हाला 11 सेकंदाची करून घ्यायची आहे. 11 सेकंदाची करून घेतल्यानंतर मित्रांनो झूम अँड पॅनवरती क्लिक करून तुम्हाला फोटो झूम करून मधोमध सेट करून घ्यायचा आहे. मधोमध सेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला क्लिप ग्राफिक्सवरती क्लिक करून तुम्हाला मित्रांनो ग्राइड शिफ्ट दिसत असेल त्याच्यावर क्लिक करायचं आहे पहिल्या नंबरला. तर तुम्हाला मित्रांनो हे इफेक्ट तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो तुम्हाला इथे 2 नंबरचा इफेक्ट लावायचा आहे. तुम्हाला क्लिप ग्राफिक्सच्या खालचे ऑप्शन तुम्हाला ऑन करून घ्यायचं आहे. तर तुमचं साईटने ब्लर होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला पुढे स्क्रॉल करायचं आहे. तर पहा व्हिडिओ चांगल्या प्रकारे झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला मीडियावरती क्लिक करून मगाची तुम्हाला एक्सपोर्ट केलेली फाईल इथे ॲड करून घ्यायची आहे व्हिडिओ. तर मित्रांनो तुम्हाला मगाशी एक्सपोर्ट केलेली फाईल इथे व्हिडिओ तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मी मित्रांनो इथे व्हिडिओ ॲड करून घेतलेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो व्हिडिओवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला स्पीडवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. आणि ह्याचं स्पीड तुम्हाला थोडं वाढवून घ्यायचं आहे. तुम्हाला एक दिसत असं एकच्या मोरे तुम्हाला थोडं स्क्रोल करायचं आहे. स्पीड वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला बॅक यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला मीडियावरती लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला टेम्पलेट इथं ॲड करून घ्यायची आहे. तर मित्रांनो तुम्हाला टेम्पलेटची ही डाउनलोड करण्याची काही तुम्हाला अवघड जाणार नाही. तर मी टेम्पलेटची लिंक खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर तुम्ही तिथून इझिली डाउनलोड करून घ्यायची आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला वरती स्क्रोल करायचं आहे. आणि तुम्हाला ब्लेंडिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करून स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो पहा व्हिडिओ झालेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला टेम्पलेटवरती क्लिक करून मिक्सरवरती क्लिक करून तुम्हाला ह्याचा आवाज डाऊन करून घ्यायचा आहे. आणि मागाचा हे व्हिडिओवरती क्लिक करून तुम्हाला ह्याचा मिक्सरवरती क्लिक करून तुम्हाला आवाज डाऊन करून घ्यायचा आहे, कट करायचा आहे. तर पहा मित्रांनो व्हिडिओ झालेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला ऑडिओवरती क्लिक करून तुम्हाला एक सॉन्ग इथे ॲड करून घ्यायचं आहे. तर मी इथे एखादं सॉन्ग सिलेक्ट करतो. पहा मित्रांनो इथे सॉन्ग चांगल्या प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. तर पहा मित्रांनो सॉन्ग ॲड झालेला आहे. तर आपला व्हिडिओ चांगल्या प्रकारे झालेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट करून कळवा. आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि भेटूया पुढच्या असे इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. धन्यवाद.